नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदाय ते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामिने गौरत्विषे नमः। नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मणिताय च जगदिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। नमो ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। तर आज आमचो टॉपिक असा, मेकिंग फ्रेंड्स विथ डिवोटीज, असोसिएटिंग विथ डिवोटीज. तर असे म्हटले जाता की आमका जेंदा आपले नॉर्मल लाईफ जेंदा चलता, ज्यामध्ये आमका कृष्ण भक्ती बद्दल काय माहित नसता, कृष्णाच्या भक्तांसोबत आमचे काय घेणे देणे नसता, फर्स्ट टाइम जेंदा आपल्या लाईफ मध्ये किती कृष्णा कॉन्शियसनेसचो कॉन्टॅक्ट झालेलो असतलो सगळ्यांच्या आमच्या लाईफमध्ये, तेंदा तो खयच्या ना खयच्या भक्तांच्या माध्यमाने जाता. म्हणजे समजा आमका खयचे शिला प्रभुपादचे पुस्तक भेटले, किंवा आम्ही खयचे चुकून माकून कृष्णा कॉन्शियस किंवा इस्कॉनच्या प्रोग्राम मध्ये पोचले, किंवा कोण आमका देवळात घेऊन गेलो, किंवा आमका कोण देवळात आपयले, तर पहिले ह्याची सुरुवात पुस्तक भेटपाच्या अगोदर आमका पुस्तक दिणारो एक भक्तच आशिल्लो. आमका देवळात आम्ही गेले तर देवळात आमका व्हरणारे कोण भक्तच आशिल्ले, प्रोग्राम मध्ये आपयणारे आमका कोण भक्त आशिल्ले. तर आमका जेन्ना सुकृती असता आमच्या आयुष्यात, त्या सुकृतीमुळे आमका कृष्णा कॉन्शियसनेस बरोबर कनेक्शन मिळता. आणि ते कनेक्शन मागीर मिळता पहिले भक्त येतात ते कनेक्शन घेऊन, आणि पहिल्या भक्ताचं प्रेझेन्स येता, मागीर त्या भक्त तो कनेक्शन घेऊन येता. तर आपले सगळे कृष्ण भक्तीची सुरुवात, कृष्णा कॉन्शियसनेस मध्ये जे आपण भक्तीमध्ये जे आपण कार्य करता, ते सगळे कार्य आपले भक्तीमध्ये जी आपली प्रगती जाता, ती सगळी प्रगती पण, आणि भगवत धामचे आपले श्रीकृष्णाचे, राधा कृष्णचे आपले अटेनमेंट, म्हणजे ते आमका जेन्ना भेटता, ते पण आपले सर्वात हायेस्ट सक्सेस, ते पण आपले असोसिएशन मध्ये जाता. म्हणजे आपली अख्खी लाईफ, आपली अख्खी भक्ती असोसिएशन मध्येच जाता, सुरुवात पासून ते टॉपमोस्ट सक्सेस पर्यंत. तर हे आपण ह्याच्यात पळता की आपले सगळे असोसिएशन वरच डिपेंड असा. जसे आता थोड्या पास्ट टाइम्स मध्ये श्रीमद भागवतमच्या पास्ट टाइम्स मध्ये आपण पळता की कसे भगवंतांची मर्सी मिळता भक्तांक, भगवंतांचे आशीर्वाद मिळता, भगवंतांचं प्रोटेक्शन मिळता. तर त्याच्यामध्ये एक भक्ताचो ऑलरेडी कॉन्टॅक्ट असता, जेका भगवंतांचो प्रसाद मिळता, जेका भगवंतांचे आशीर्वाद मिळता, जेंका भगवंतांचो प्रोटेक्शन मिळता, त्यांच्यावर एका भक्ताचो ऑलरेडी एक कनेक्शन असता. जसे आपण पाहिले की ध्रुव महाराजाक भगवंतांचे आशीर्वाद भेटले, भगवंतांची मर्सी भेटली, त्याच्यामध्ये श्रील नारद मुनींचे ऑलरेडी एक कनेक्शन आशिल्ले, त्यांचे आशीर्वाद आशिल्ले, त्यांचे गायडन्स आशिल्ले. प्रल्हाद महाराजांक नरसिंहदेवचो आशीर्वाद भेटलो, प्रोटेक्शन भेटले, मर्सी भेटली, त्याच्यामध्ये श्रील नारद मुनीचे ऑलरेडी गायडन्स आशिल्ले, ऑलरेडी श्रील नारद मुनीचो कनेक्शन आशिल्ले. हा, आपण कालियाचो पास्ट टाइम पाहिलो, कालियाची लीला जे भगवान वृंदावन मध्ये करता, कालिया मर्दन लीला. त्या कालियाच्या पास्ट टाइम मध्ये त्याचे बायका जे आशिल्ले, त्याचे वाईफ, बायको, त्याची जी बायका आशिल्ले, त्या बायका कृष्ण भक्ताचे
शुद्ध भक्त आशिल्ले आणि त्यांचे प्रार्थना आशिल्ली, त्यांची भक्ती आशिल्ली, त्यांच्या कनेक्शनमुळे कालियाक भगवंतांची डायरेक्ट मर्सी भेटली. तर हे सगळे आपण पाहिले तर सगळ्या आपल्या पास्ट टाइम्स मध्ये पहिले कुठल्या तरी एका भक्ताचे आशीर्वाद असता, कुठल्या तरी भक्ताचे कनेक्शन असता. त्या भक्ताच्या कनेक्शनमुळेच एका दुसऱ्या किंवा आमका भगवंतांची मर्सी, भगवंतांचा आशीर्वाद मिळता. थंय पण आपण पळयता की असोसिएशन ऑलरेडी प्रेझेंट असा, असोसिएशन पहिल्यापासून असा. त्या असोसिएशनमुळेच त्यात भगवंतांची मर्सी भेटला. जसे आपण कालियाची लीला पाहिली भगवंतांची. कालियाचे प्युरिफिकेशन केले भगवंतांनी, ती लीला जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये यमुना मैयाची अशी हालत झालेली की त्याच्यामध्ये सगळे विष झालेले. यमुना मैयाचे पाणी आज आपण वृंदावनमध्ये होता तर यमुना मैयात आंघोळ करता. यमुना मैया इतली सुंदर असा, ते योगी सरकारमुळे ते सगळे आता वृंदावन इथले डेव्हलपमेंट झाला. ते यमुना मैयाचे क्लिनिंग झाला आणि ते चांगले डेव्हलपमेंट झाला. तर आता आपण होता ते तेंदा कालियाच्या वेळी जेंदा भगवंत कालियाची लीला करताले त्यावेळी अशी अवस्था आशिल्ली की यमुना मैया अख्खी काळी पडलेली आणि त्याच्यामध्ये सगळे असे जाड पॉइझन झालेले त्या पाण्याचे. पाण्याचे रूपांतर विष झालेले, विष. का? कारण का त्याच्यामध्ये कालिया त्याच्या फॅमिली सकट रावतालो आणि त्याचे विष ते अख्ख्या पाण्यात यमुना मैयाक विषचे रूपांतर केलेले. आणि ते विष इतले स्ट्रॉंग आशिल्ले की ते यमुना मैयासून जे वारो येतालो असे त्या विषचो वास येतालो तो इतलो वयर पर्यंत येतालो की यमुना मैयाच्या वयऱ्यान जर कोण पक्षी उडता तर तेका गुंगी येऊन तो पडतलो त्या पाण्यात आणि पाण्यात पडून तो जीव सोडटलो. इतले ते स्ट्रॉंग वास आशिल्ले त्याचे, स्ट्रॉंग त्याचे विषचे इफेक्ट आशिल्लो. आणि यमुना मैयाच्या आसपास म्हणजे 30-40% ऑफ वृंदावन जिथले यमुना मैयाच्या असा आज काठेच्या यमुना मैयाच्या काठेवर यमुना घाटच्या आसपास सगळे ते झाड, सगळे जीवन नष्ट झालेले. ते सगळे झाड कोमजलेले, सुकलेले आणि सगळे ते दुर्गती झालेली. हे कशामुळे झालेले? कारण का त्या यमुना मैयामध्ये कालियाचो वास आलेलो. कालिया ते आपल्या फॅमिली सकट रावतालो. तर कालियाचो नेचर असो आशिल्लो की तो जेन्ना हे पळयतालो तेका अशें दिसताली की हे म्हजे कितले व्हडले अचिवमेंट आसा. पळय म्हजी ग्रेटनेस आसा ही, की म्हज्यामुळे हांव कितले डिस्ट्रक्शन करू शकता, हांव कितले वाटोळे करू शकता, हांव कितले लोकांक त्रास दिवं शकता. हे तेका दिसताले की हे म्हजे व्हडले गुण आसा. हे म्हजे खूप चांगले गुण आसा. चांगले गुण म्हणजे म्हजी शक्ती आसा. म्हणजे बॉम्बेच्या भाषेत म्हणले तर वट. म्हणजे वट पळय कितले आसा. इतल्या लोकांचे हांव नुकसान करू शकता, इतली शक्ती आसा म्हजी. तर श्रील राधानाथ स्वामी महाराज त्यांच्या लेक्चरमध्ये एक पाटी म्हणता की हे जे एनवी असता, जी एनवी म्हणजे द्वेष, द्वेषची जी भावना असता ती जेंदा प्रबळ जाता मनशांमध्ये, भक्तांमध्ये, तेंदा असे तांकां दिसता की हे जे वाईट जाता लोकांचे ते आपले ते चांगले असा असे म्हणजे द्वेष भावना कालियामध्ये भरपूर जास्त झालेली. त्याच्यामुळे तेका असे दिसताले की हे जे वाईट जाता हे चांगले असा, हे माझे गुणगाण असा. जसे बाकीच्या डिमन्स मध्ये पण आपण पाहिले हिरण्यकश्यपूचे. हिरण्यकश्यपूने जसे हाकार विध्वंस मचवलेले सगळ्या विध्वंस केलेले सगळ्या सृष्टीमध्ये, तर ते विध्वंस तेका चांगले वाटताले, त्याचे गुणगान जाताले असे दिसतात एका. ते जितले नुकसान जाता, जितले लोक मरता, जितले लोकांक चे नुकसान जाता तिथले त्यांचे चांगले दिसतात तांकां अशा डिमन्साक. तर ते कालियाची पण अशी प्रकृती आशिल्ली. आणि शेवटी त्यांनी सर्वात जास्त वाईट काम किती केले? त्यांनी कृष्णाचे गोपी आशिल्ले, कृष्णाचे मित्र आशिल्ले, कृष्णाचे गाय आशिल्ले, त्यांना त्यांनी मारले.
त्यांचो जीव घेतलो, त्या क्षणाक कृष्णाने मागीर कृष्णाक ऍक्शन घेवंक लागले. मागीर तेन्ना त्यांचे कृष्णाचे गोप आणि कृष्णाचे मित्र जे आसा ते कृष्णाच्या जीवा पलीकडे आसा कृष्णासाठी. व्रजवासी आणि जे जे कृष्णाचे गाय आसा ते कृष्णासाठी जीवाच्या पलीकडे प्रिय आसा. म्हणून कृष्णाच्या घराचे नाव पण आपण पाहिजे तर गोलोक असा. गायावर असा. कृष्णाचे नाव असा गोविंद, गोपाल. गोविंद गोपाल म्हणजे जे गायीक खुशी दिता, जे गायीक आनंद दिता, तो गोविंद गोपाल. तर त्याच्या इतले प्रिय असा जीवा पलीकडे गाय तेका आणि त्यांच्या गोप मित्रांक कालियाने जीव घेतलो, त्यांचो मारून टाकले त्यांना. तेन्ना मागीर कृष्णाने ऍक्शन घेतले आणि कृष्णाने मागीर उडी घातली यमुना मैयामध्ये. तर तेन्ना सीन अशें आशिल्लो की कालिया आपल्या यमुना मैयाच्या सकयल आपल्या फॅमिली सोबत बसलेलो. तर कृष्णाने जेन्ना उडी घातली यमुना मैयेमध्ये, तर ती उडी इतली स्ट्रॉंग आशिल्ली आणि इतली फोर्सफुल आशिल्ली की अख्खे हादरले. ते कालियाचे जे त्यांनी दरबार बनयलेले सकयल ते अख्खे हादरले, अख्खे हलून गेले आणि इतले जोरात फोर्सफुली कितें तरी पडले. ते कालिया जे स्थित आशिल्लो यमुना मैयाच्या ज्या सायडीक कालिया स्थित आशिल्लो त्या एक अशें कृष्णा बुक मध्ये डिस्क्रिप्शन असा की ती एक लेक आशिल्ली, लेक. त्या लेक मध्ये कृष्णाने जेन्ना उडी घातली ते झाड अजूनही आसा वृंदावन मध्ये. ज्या झाडवर पोझिशन घेऊन कृष्णाने डायरेक्ट उडी मारली कालिया आपला यमुना मैयामध्ये. तर ते लेक मध्ये उडी मारली. तर तेन्ना कालियाचे अख्खे जे त्यांनी सीन बनयलेले त्याचे दरबार आशिल्ले ते अख्खे हादरले. आणि तो जेन्ना आयलो त्यांनी पळयले तर कृष्णा मस्तपैकी त्याच्या पाण्यामध्ये यमुना मैयेमध्ये एन्जॉय करतालो, स्विमिंग करतालो, एन्जॉय करतालो, आनंद घेतालो. तर हे तेका पळूंक जालें ना. हे एक द्वेषचो पहिलो कॅरेक्टरिस्टीक आसा. द्वेषचे पहिले एक सिम्पटम आसा की तेका जेका द्वेष असता तेका दुसऱ्याचे आनंद पळूंक जायना. तर ते कालियाक अजून राग आयलो, अजून चवताळलो तो. का? कारण का कृष्णा त्याच्यात आनंद घेतालो. आणि जेन्ना पळयले कृष्णाक त्यांनी, तर कालियाची शक्ती अशी आशिल्ली म्हणजे आजकालचे आपण इमॅजिन करू शकना. आजच्या जगात इतले व्हडले नाग नाच. जर आपण पहिले अमेझॉन फॉरेस्ट किंवा बाहेरच्या जगात जे भरपूर जंगल असा किंवा हिमालय रिजन मध्ये थंय जास्तीत जास्त एक 30-40 फूटचो साप दिसतलो. पण त्याच्यापेक्षा 1000 गुणा जास्त शक्ती आणि जास्त ह्यूज कालिया आशिल्लो. आणि तो जेन्ना कृष्णाकडे त्यांनी फुल फोर्सने अटॅक केलो. कृष्णाक त्यांनी आपल्या बॉडीमध्ये त्यांनी धरले, जोरात जकडून धरले. कृष्णाक तो चावतालो, चावूंक लागलो. त्याचे जितले डोके आशिल्ले त्याचे डोके आशिल्ले त्याचे तोंड आशिल्ली त्या सगळ्या तोंडाने तो कृष्णाक चावूंक लागतालो, चावतालो आणि त्यांनी जोरात कृष्णाक जकडून धरले. इतक्यात त्या दिवशी बलरामजींचो बर्थडे आशिल्लो. तर यमुनाच्या काठेवर सगळे व्रजवासी, यशोदामाई, नंदबाबा आणि सगळे गोप गोपास, बलरामजी, कृष्णा सगळे आयलेले. तर कृष्णाने जेन्ना उडी घातली तेन्ना त्या आवाजाने सगळे धावत आयले मागे यमुनाच्या काठेवर. किती झाले यशोदामाई, नंदबाबा, बलरामजी सगळे धावत आयले. ते बलरामजींचे बर्थडेचे फीस्टचे प्रिपरेशन करताले. सगळे फीस्टचे प्रिपेअर केलेले. सगळे बुफे सिस्टम कसे असतात आपल्या प्रोग्रामच्या मध्ये एंड मध्ये ते बुफे सिस्टम सगळे लायलेले आणि सगळे गरम गरम भोग पदार्थ बनयलेले बलरामजींसाठी, कृष्णासाठी. आणि ते सगळे खावपाक फीस्टची सुरुवात करपाची आशिल्ली तेन्नाच जोरात कृष्णाचो उडी मारपाचो आवाज आयलो. आणि जेन्ना सगळे धावत आयले पळूंक काठेवर तेन्ना त्यांनी पळयले की कृष्णाक अख्ख्या अख्ख्या बॉडीक कृष्णाच्या त्यांनी जकडून धरला.
खाली कृष्णाचे इथले तोंड खाली दिसतात त्याचे, आणि तो असं असं ते तोंड दिसता खाली, आणि त्याची अख्खे शरीरा कालियाने अख्खे दाबून, चेचून, जोरात दाबून धरला. आता कृष्णाची बॉडी इतली सॉफ्ट असा, म्हणता कृष्णाचे पाय आपण पहिले नी, त्यांचे डिस्क्रिप्शन दिला प्रभुपादने कृष्णा बुक मध्ये. कृष्णाचे जे पायाचे तळवे असा, ते कसे असतात, त्याची मटेरियल कसे असा, क्वालिटी आपल्या दुधाच्या वयर जी मलाई जाता नी, मलाई, ते मलाई का आपण केंदा असे फील केले नी, आता तर दूध अडल्टरेटेड असतं, इथले मलाई नसता, पण गावातले जे दूध असतात छान गाईचे दूध, ते त्यांना आपण तापायता, जे घी बनवता, ते मलाई येता वयर, एकदम सॉफ्ट मलाई असा. ते मलाई जर आपण हात लायले नी, तर ते एकदम हात आपलं भीतर होता आणि आपल्या हाताक ते सॉफ्टनेस फील जाता. तसे कृष्णाची बॉडी आशिल्ली. म्हणजे आपण ते कृष्णाच्या बॉडीक जर आपण जोरात असे दाबले नी, तर तिथलो भाग लाल जातालो, इतली सॉफ्ट बॉडी आशिल्ली. आणि अशा बॉडीच्या भुरग्याक तो कालिया चावतालो आणि दाबतालो. ही थिंकिंग यशोदा माईची आशिल्ली, कारण का यशोदा माईसाठी तो तिचो भुरगो असा, भगवंत ना. तर यशोदा माईने जेन्ना हे पळयले, तिका अशे म्हणजे इतले खराब चक्कर आयली आणि ती पडली. तिच्या बरोबर बाकीचे पण ब्रजवासी जे एल्डरली गोपीज आशिल्ले यशोदा माईच्या वयाचे, ते पण त्यांची पण अशीच हालत झाली. नंद बाबाक त्रास झालो, भरपूर शॉक पडलो. नंद बाबा कळना कितें करप, रडूंक लागले जोर जोरात. बाकीचे नंद बाबाचे जे मित्र असतात ते मदत करपाक पळयतात, तर त्यांना पण जायना. त्यांनी पळयले की बाकीचे जे गोपज असा कृष्णाचे, ते ऑलरेडी मरून पडला, गाय असा ते गाय मेला. ते सीन पळून त्यांना आनीक त्रास झालो, आनीक हाहाकार झाले. कोणाक अर्धे जे असा ते चक्कर येऊन पडता, बाकीचे जे उरला ते शॉक मध्ये असा. आणि अशा सीन मध्ये खाली एक मनीस आशिल्लो, तेका खबर आशिल्ले की काय जातले ना, तो मनीस एकदम खुश आशिल्लो, एकदम शांत आशिल्लो. ते आशिल्ले आपले बलरामजी. तांकां खबर आशिल्ले की हांव अनंत शेष असा, माझ्या समोर हो कालिया म्हणजे एकदम वॉटर स्नेक, पाण्यातलो साप असता नी असो 15 सेंटीमीटरचो, तशी त्याची गत असा. तर हेका हो कितें कृष्णाक कितें नुकसान दितलो. तर बलरामजींक हे सगळे पास्ट टाइम खबर आशिल्ले कितें जातले. तर बलरामजी खाली एक मनीस आशिल्ले जे शांत उबे आशिल्ले, आणि जे दुसऱ्यांक कन्सोल करताले, यशोदा माईक सांभाळताले, नंद बाबाक सांभाळताले, बाकी गोपांक सांभाळताले, की काय ना जातले, बरे जातले, शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, शांत करताले. तर आता जेन्ना सगळे आयले, तेन्ना मागीर कृष्णाने डिसाईड केले की आता माझ्या गोपांक आणि म्हजे फॅमिली असा त्यांना आता जास्त त्रास ना दिवप, हांव आता हेचे करता हिशोब. तर कृष्णाने मागीर त्याच्या त्याच्या कॉइल्स मधून कृष्णाने सुटका केली, आणि मागीर त्याच्या डोक्यावर उडी मारली कालियाच्या, आणि कालियाच्या डोक्यावर उडी मारून कृष्णाने सुंदर नृत्य सुरू केले. तर कालियाची शक्ती इतली आशिल्ली, तो फुल फोर्सने, फुल ताकदने त्याच्या तिथले जे सारे डोके आशिल्ले, ते सगळे डोके एकत्र मिळून त्या कृष्णाक अटॅक करताले. पण आता जर आपल्यावर कोण अटॅक करता, जर आपल्यावर समोरून कोण अटॅक करता, तर कमीत कमीत आमका पळोवपाक लागतं त्याच्याकडे, की बाबा त्याच्या पहिली पळोवपाक लागतं. भलेही आपण ताकदवर असो, तो आपल्यापेक्षा कमी शक्तिशाली असो, आपले जिंकपाचे जास्त चान्सेस असो, पण आपले पळून तरी लागतं त्याच्याकडे जजमेंट घेऊन, की बाबा किती जातले, हो आता हागासून उडी मारता, आता हांव असे पकडून असे तेका उडयतलो, असे पळून तरी लागता. पण कालिया इतलो शक्तिशाली आशिल्लो, इतलो ह्यूज आशिल्लो, इतले सगळे डोके आशिल्ले तेचे, आणि इतले तो फुल फोर्सने अटॅक करतालो. म्हणजे आजकालचे अजगर आणि जे गॉडझिला दाखवता पिक्चर मध्ये, त्यांच्यापेक्षा 1000 गुण जास्त. इतले फोर्सने तो, इतले स्पीड आशिल्लो तो, इतलो ऍक्टिव्ह आशिल्लो, इतल्या फोर्सने तो अटॅक करतालो. पण कृष्णा त्याच्याकडे पळत नसताना, त्याका कृष्णाक गरज लागनाशिल्ली असे त्याच्याकडे पळून, कृष्णा वयर पळत आलो, त्याच्या भक्तांकडे पळत आलो आणि त्याच्यावर नाचतालो, कालियावर नाचतालो, कालियाक मारतालो. मारपाक कालियाकडे पळोवपाची पण गरज लागनाशिल्ली भगवंताक.
आणि जे वयर सगळे देवतागण आयलेले पळूंक, व्रजवासी सगळे पळयत आले, बलरामजी आशिल्ले आणि नागपत्नी आशिल्ली, जे कालियाचे जे बायका आशिल्ले ते एकदम शुद्ध भक्त आशिल्ले. ते लोक हात जोडून भगवंतांक प्रार्थना करताले की म्हज्या नवऱ्याक शुद्धीकरण करा, म्हज्या नवऱ्याची अनर्थ निवृत्ती जावनी आणि तो चांगलो भक्त जावनी, तो छान भक्त जावनी, असे नागपत्नीची प्रार्थना आशिल्ली. त्यांच्या प्रार्थनेवर कृष्णाने डिसाईड केले की आता हांव एका प्युरिफाय करता. त्याला हांगा आपण पळयता की जेन्ना आपण कोणासाठी प्रार्थना करता किंवा आपल्यासाठी कोण प्रार्थना करता भक्तगण सगळे, आणि आपले तरी पण आपले शुद्धीकरण चालला, आपले ठुकाई म्हणजे म्हणता असे की त्रास चालला, तर आपण असे होप सोडप ना की आपल्यावर प्रेयर्सचे काही इफेक्ट जायना, आपण आपल्याक भगवंत पळयना. भक्त प्रेयर्स करता म्हणून भगवंत आपल्याक फुल प्युरिफाय करता. आपले जे प्रॉब्लेम्स असा, जे अनर्थ असा ते सगळे काढता आणि लवकरच आपली शुद्ध आपल्याक शुद्ध भक्ती, एक शुद्ध भक्त म्हणून आपल्याक खुशी मेळटली, ब्लिस मेळटले आणि ऍडव्हान्समेंट मेळटले, आपल्या भक्तीमध्ये प्रगती जातली. या होपने आपण आपल्या प्रॉब्लेम्स मध्ये पण स्थिरतापूर्वक जप करूंक जाय. तर हांगा आपण पळयले की भगवंत एफर्टलेसली, पळे पण नशिल्ले कालियाकडे, आणि भगवंत असे नाचताले, सुंदर नृत्य सुरू केलो. ते देवतागण, व्रजवासी आणि नागपत्नीसाठी, त्यांच्यासाठी ते फिस्ट आशिल्ली भगवंतांचे नृत्य पळोवपाक. पण तो जो सकयल असा भगवंतांच्या पाया सकयल, त्याच्यासाठी ती वज्र ट्रीटमेंट आशिल्ली, वज्र ट्रीटमेंट, बेल्ट ट्रीटमेंट म्हणटा न्ही, बेल्ट ट्रीटमेंट आशिल्ली त्यासाठी ती वज्राची. एक एक पाय कृष्णाचं जेन्ना त्याच्या डोक्यावर पडतालो, त्याचे डोके फुटताले, त्याच्या तोंडातून सगळी उलट्यो येताल्यो भायर. जितले पण त्याचे तोंड आशिल्ले, सगळ्या तोंडावर जेन्ना कृष्णाची एक एक स्टेप पडताली डान्सची, तेन्ना त्याच्या तोंडातून उलट्यो येताल्यो भायर, उलट्यो एका स्टेपाक. एक स्टेप म्हणजे त्याच्यासाठी एक वज्रचो अटॅक झाला असं आशिल्लो त्याच्यावर. आणि पहिली भरपूर त्यांनी उलटी केली आणि मागीर उलट्यो झाल्या, मागीर त्याची रक्ताची उलट्यो चालू झाल्यो कालियाचे. इतले इतले त्याची ट्रीटमेंट, इतले फुल प्युरिफिकेशन त्याचे जाताले. आणि आणि तरी पण तो स्टार्टिंग मध्ये सरेंडर करनाशिल्लो, तरी पण तो फाईट करतालो. मागीर भगवंत आनीक तेका मारताले, आणि मारता मारता केन्ना तरी भगवंत असे ना की तेका त्याच्यावर मारामारी करता फुल कॉन्सन्ट्रेशन दिवन, मारता मारता तेका भगवंत फ्लूट पण वाजयताले. असे ब्रजवासी हात दाखयताले, उलयताले, फ्लूट वाजयताले, असे करून तेका आनीक जळयताले. कारण का तेका कळताले की अरे हो कृष्ण जो असा, तेका काय शक्तीच लागना म्हाका मारूंक, त्याचे आनीक तेका त्रास जाताले आणि आनीक तो मारतालो आणि आनीक मार खातालो देवाचे. तर असे करत करत तेका भगवंतांनी फुल प्युरिफाय केले, आणि तेका इतले त्याचे शुद्ध प्युरिफिकेशन झाले की एंड मध्ये जेंदा त्यांनी भगवंतांचे सरेंडर केलं, भगवंतांची शरणागती घेतली, आणि मागीर भगवंतांच्या बोलण्यावर त्याने यमुना मैया सोडून दिली, थैसान तो निघून गेलो. त्याच्या मागीर आज अशी सिच्युएशन असा की ते म्हणजे म्हणता अशें की कालियाच्या शुद्धीकरण मागीर ही जी लीला असा, ही नित्य लीला असा. आज पण, आता पण या क्षणी खयच्या ते खयच्या युनिव्हर्सच्या खयच्या पार्ट मध्ये भगवंतांची ही लीला चालू असा, नित्य लीला असा ही कालियाची. तर त्याचे शुद्धीकरण इतले झाले आणि तो इतलो शुद्ध भक्त झालो की केन्ना गरुडजींच्या जाग्यावर भगवंत कालियाक आपयता आता. खंय कालियाक घेऊन खंय खंय वचपाचे असले भगवंतांक वृंदावन मध्ये, या जागेवयल्यान त्या जाग्यावर, आणि केन्ना गरुडजींक आपोवपाचो मूड ना, तर भगवंत कालियाक आपयता. आणि भगवंतांची जी माळ असता, जी गारमेंट्स असता, जे दागिने असता यशोदा माई घालता, ते भगवंत काढता त्याच्यातलं एक दागिना आणि असं कालियाच्या गळ्यात घालता, आणि असे असे धरता, घोड्याच्या ह्याच्यासारखे धरता, घोड्यासारखे, आणि तेका मागीर चलयता, चल आपण हांगा वचून जाय, थंय वचून जाय, थंय वचून जाय.
असे कालिया कालिया घेऊन होता. इथले तो शुद्ध भक्त झालो भगवंतांचो या पास्ट टाइम मध्ये. तर ह्या पास्ट टाइम मध्ये आमका दिसता की तो इथलो शुद्ध भक्त कसो झालो, कित्याक झालो. तेका भगवंतांची ही डायरेक्ट मर्सी, जे भगवंतांचे पाय भेटले ते कित्याक भेटले, कारण का हागा नागपत्नी जे कालियाचे बायका आशिल्ले ते भगवंतांचे शुद्ध भक्त आशिल्ले. आणि ते भगवंतांसाठी, ते भगवंतांकडे प्रार्थना करताले त्यांच्या नवऱ्यासाठी, की माझ्या नवऱ्यावर लक्ष द्या, माझ्या नवऱ्यावर काळजी घ्या, माझ्या नवऱ्याची भक्तीमध्ये प्रगती जाऊनी, माझ्या नवऱ्याक तुमचा आशीर्वाद द्या. तर ह्यांच्या प्रेयर्सचे, यांच्या प्रार्थनेचे इफेक्ट झाले की कालिया इथलो शुद्ध भक्त झालो. आणि तो आता भगवंतांचं वाहन असा इथलो शुद्ध भक्त झालो. म्हणजे गोपाळांक मारतालो तो, गाय गो हत्या करतालो थैसान आज पहिले तर तो भगवंतांचं वाहन असा. इथले शुद्ध भक्त, इथली शुद्धी भक्ती तेका भेटली, कारण का त्याच्या आयुष्यात भक्तांचं प्रेझेन्स आशिल्लो, त्याच्या आयुष्यात भक्तांची प्रार्थना आशिल्ली. तसेच आपण जर पाहिले आणि एक पाच टाइम असा जगाई मधाईचे. जगाई मधाई आज पण आपण पाहिले काटवा मध्ये आपण गेले, ते मधाईचे हे असा पुण्य स्मारक असा. तर मधाई, जगाई मधाई हे कोण आशिल्ले, हे इतले व्हडले गुंड आशिल्ले, इतले वाईट लोक आशिल्ले की हे लोक मनशाक मारन आशिल्ले, खाली मनशाचे मर्डर केले नी तर त्या मनशाच्या घरच्यांक पण मारताले आणि त्या घराक आग लायताले. इतले क्रूर लोक आशिल्ले, इतले पापी आशिल्ले हायेस्ट लेवलचे जगाई मधाई. तर ह्यांच्या पास्ट टाइम मध्ये आपण पळयतले, हेंका महाप्रभूंनी जेन्ना सुदर्शनचं आवाहन केलं तेन्ना तेंका दिसले की आपली जी हैसियत असा, आपली जी लायकी असा खूप तुच्छ असा. आपण जे असा ते खूप तुच्छ असा भगवंतांसमोर. आणि त्यांनी भगवंतांची शरणागती घेतली. आणि शरणागती घेतल्या मागीर पण तेंका भगवंतांचो आशीर्वाद भेटनाशिल्लो. तर तेंका भगवंतांचे आशीर्वाद कोणामुळे भेटले, कोण सांगू शकता हागा. जगाई मधाई भगवंतांचो नित्यानंद आशीर्वाद. महाप्रभू, नित्यानंद महाप्रभू. हाँ जी, हाँ नित्यानंद जी, महाप्रभू. हरी हरी. तर याच्यामध्ये पण भक्ताचो प्रेझेन्स आशिल्लो. एक भक्त आशिल्ले हागा, कनेक्शन आशिल्ले त्यांचे, जे त्यांच्या आपल्यासाठी म्हणजे जगाई मधाईसाठी प्रार्थना करताले. ज्यांची इच्छा आशिल्ली की जगाई मधाईक भगवंतांची आशीर्वाद भेटो, भगवंतांचे मर्सी भेटो आणि त्यांका भक्तीमध्ये प्रगती भेटो. हे एका भक्ताचे प्रार्थना आशिल्ले. म्हणून त्यांका या पास्ट टाइम मध्ये पण आपण पळयता त्यांका भगवंतांची शरणागती भेटली आणि भगवंतांची भक्ती भेटली, महाप्रभूंचो आशीर्वाद भेटलो डायरेक्ट. तसेच आपण पळयता श्रील प्रभुपादांच्या आयुष्यात. श्रील प्रभुपाद जेंदा वेस्ट मध्ये आयले, श्रील प्रभुपाद वृंदावन मध्ये रावताले श्री राधा दामोदर मंदिर मध्ये. त्यांचे आयुष्य खूप छान भक्तिमय आशिल्ले. ते भक्तांसोबत त्यांच्या इष्टदेवकडे रावताले, त्यांका सोडून येवपाची काय गरज नशिल्ली. पण त्यांची इच्छा आशिल्ली की त्यांच्या गुरुचे इन्स्ट्रक्शन्स कंप्लीट करप. त्यांच्या गुरुने जे इन्स्ट्रक्शन्स दिला ते कंप्लीट करप, ते फॉलो करप, ते इम्प्लिमेंट करूंक जाय. ती सेवा त्याने, त्या सेवासाठी प्रभुपादने आपले आयुष्य दिले, अख्खे आयुष्य दिले. आणि त्या सेवासाठी श्रील प्रभुपाद वेस्ट मध्ये जेव्हा फर्स्ट टाइम आयले तेव्हा वेस्ट मधले जे लोक आशिल्ले, बाहेरच्या जगातले जे लोक आशिल्ले आमचे सारखे, त्यांका काय कृष्णाची इच्छा नशिल्ली, त्यांका भक्तीची इच्छा नशिल्ली, त्यांका काय कृष्णा बरोबर घेणे देणे नशिल्ले, त्यांका प्रभुपाद बरोबर काय अटॅचमेंट नशिल्ले. पण प्रभुपाद सारख्या शुद्ध भक्तांनी, प्रभुपादांनी आमच्यासारख्या लोकांसाठी प्रार्थना केली की त्यांका भगवंतांची भक्ती भेटूनी, त्यांका भक्तीमध्ये प्रगती भेटूनी. आणि आमका आमच्यासारख्या लोकांक कृष्णाचे नाव दिले, आमच्यासारख्या लोकांक भक्ती बरोबर कनेक्ट केले वेस्ट मध्ये. आणि श्रील प्रभुपादच्या प्रार्थनेप्रमाणे, श्रील प्रभुपादच्या प्रार्थनेच्या
आशीर्वादाने सगळे भक्त इथले शुद्ध भक्त झाले आणि मुवमेंट कितली व्हडली झाली. तर या सिच्युएशन मध्ये पण जे आमका दिसता, जे वेस्टचे लोक आशिल्ले आमचे सारखे, जेंका भक्ती बरोबर काय घेणे देणे नाशिल्ले, जेंका काय कृष्णा बरोबर घेणे देणे नाशिल्ले, काय एज्युकेशन नाशिल्ले कृष्णाबद्दल, त्यांका भक्ती भेटली आणि भक्तीमध्ये इतली प्रगती भेटली. कारण का थंय पण एक भक्ताचं प्रार्थना आशिल्ली, एक भक्ताचे कनेक्शन आशिल्ले, ते भक्ताची इच्छा आशिल्ली, म्हणून त्यांका आशीर्वाद भेटलो भगवंतांचा. तर असेच असोसिएशन मध्ये जेंदा आपण रावता आणि असोसिएशन मध्ये जेंदा आपण सेवा करता, आपण मागच्या क्लासमध्ये डिस्कस केले, त्रिणादपि सुनिचेन तरोरपि सहिष्णुना अमानेन मानदेन कीर्तनीय सदा हरी. आपण त्रिनादपी सुनीच्या भावमध्ये जेंदा भक्तांच्या असोसिएशन मध्ये रावता, सर्वात इम्पॉर्टंट असता की जेंदा आपण भक्तांच्या असोसिएशन मध्ये येता तेंदा आपण हे आपले जे डोके असा ते कम्प्लिटली ऍक्टिव्ह असूंक जाय. आपण किती बोलता, कसे वागता, किती आपले आदान प्रदान असा, ते एकदम चाणक्य बुद्धीने आपले चालूंक जाय. जरा तरी आपण अलगर्जीपणाने अपराध जाता कामा नये. एक जर तो एक साधं सुधो भक्त असो, किंवा आपले शिक्षा गुरु असो, किंवा आपले दीक्षा गुरु असो, किंवा एकदम शुद्ध भक्त असो, जेंदाही आपण भक्तांच्या कम्युनिकेशन मध्ये येता, जसे आपण भक्तांच्या कॉन्टॅक्ट मध्ये येता, तेंदा आपले हे जे डोके असा नी कम्प्लिटली ऍक्टिव्ह असूंक जाय, चाणक्य ओपन असूंक जाय, ओपन एकदम. या गोष्टीने की आपल्यापासून काय अपराध जाता कामा नये, विचार करून आपण भक्तांसोबत आदान प्रदान करूंक जाय. जे नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन मध्ये असा, डिवोटी सोबत आपले कसे आदान प्रदान असूंक जाय. भुंगते भोजयते चैव, ते जो वर्स असा त्याच्यामध्ये लिहिलेले असा आपल्या आचार्यांनी की भक्तांसोबत आपले कसे मैत्रीचो भाव असूंक जाय, त्यांका आपण गिफ्ट दिवंक जाय. काइंड काइंड वर्ड्स जर गिफ्ट देऊन जाय ना, तर आपण काइंड वर्ड्स, प्रेमळ शब्दांनी त्यांचे आदान प्रदान करूंक जाय आणि त्यांच्याकडून त्यांची सेवा करूंक जाय प्रेमाने. म्हणून हे जे असोसिएशन मध्ये आपण जेंदा रावता, तेंदा असोसिएशन मध्ये एकदम चाणक्य बुद्धीने आणि एकदम सावधानीने राहूंक जाय. कारण का एक जरी अपराध आपल्याकडून झाले, एक आमचे आता ड्रामा फेस्टिवल असता हागा राधा गोपीनाथ मंदिर जे असा मुंबईत, ते वर्षातून एक फाटी हागा अॅन्युअल ड्रामा फेस्टिवल असता. आणि त्या ड्रामा फेस्टिवल मध्ये हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराज येता आणि सगळे ड्रामा पळयता. तर महाराजांसाठी सगळे भक्त जे असा हागा कॉंग्रिगेशनचे सिनियर भक्त, ते सगळे ड्रामाज ऑर्गनाईज करता. तर हांव पण ते ड्रामामध्ये आशिल्लो, म्हाका पण भक्तांच्या आशीर्वादाने सेवा भेटलेली. तर आमचो जो ड्रामा आशिल्लो, त्यात एक असो सीन आशिल्लो की लॉर्ड राम, सीता मैया आणि लक्ष्मणजी आपल्या वनवासावर असा आणि शूर्पणखाची एंट्री जाता आणि शूर्पणखा येता आणि ती लॉर्ड राम आणि लॉर्ड लॉर्ड लक्ष्मणजीवर असे एन्जॉय करपाची इच्छा जाहीर करता. तर तो डायलॉग आशिल्लो, फनी डायलॉग. आणि मागीर तिका कळटा की लॉर्ड राम आणि लक्ष्मणजी आपल्याक भाव दिना, आपल्याकडे लक्ष दिना. तर ते ती मागीर तिका जाय असता लॉर्ड राम बरोबर एन्जॉय करप तिने. तर लॉर्ड राम तिका लक्ष्मणजीकडे धाडता. लक्ष्मणजी म्हणता नाका नाका, हांव तर सेवक असा, हांव तुका कितें एन्जॉयमेंट करतलो, तू मास्टरकडे वच. असे ते दोघं मिळून रामजी आणि लक्ष्मणजी मिळून शूर्पणखाची मस्करी करता. तर तिका राग येता आणि तिका दिसता सीता मैया, तर तिका दिसता की ह्या बाईमुळे माका हे लोक भाव दिना, हे लोक यांच्या बरोबर माझे संबंध स्थापित ना जातले. तर ती सीता मैयाकडे अटॅक करपाच्या दृष्टिकोनाने सीता मैयाकडे चार्ज करता, सीता मैयाकडे धावत होता. तेन्ना लक्ष्मणजी मागीर तिच्या लॉर्ड राम म्हणता आता मस्करी पुरी झाली, ही जरा जास्त त्रास दिवपाक आयला, लक्ष्मण हिचे पळय कितें करप, हिचे करपाचे आसा ते कर. आणि मागीर लक्ष्मणजी उठता आणि तिच्या नाकाची चांगली सर्जरी करता. तर ते सीन आशिल्लो तसो. तर ते जेन्ना ड्रामा झालो तेन्ना हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराजांनी
त्या डिओटी मस्करीमध्ये सांगले की तुम्ही पळे ज्या ज्या डिओटीने शूर्पणखाचे रोल केला त्यांका सांगले की तुम्ही या डिओटी म्हणजे जी माताजी सीता मैया झालेली ते त्या मैयाचा तुम्ही अपराध केला तर तुम्ही तिच्याकडे माफी मागा. तर हे मस्करी मस्करीमध्ये महाराज म्हणताले आणि त्या डिओटीने महाराजांसमोर त्या माताजींची माफी मागितली की आवेस शूर्पणखा म्हणून जे अपराध झालो माझ्याकडून माफ करा. तर ते मस्करी म्हणून चालू असले पण महाराजांनी असे त्यांच्या आदान प्रदान मधून आणि महाराजांच्या बिहेवियर वरून दिसता की मस्करीमध्ये पण खोटे खोटे जे ड्रामा असतात खोटे खोटे डायलॉग असतात त्याच्यामध्ये पण अपराध जावप ना. म्हणजे अपराध जाण्यापासून महाराज इथले कॉशियस राहता इथले केअरफुल राहता की भक्तांपडे जरा तरी आपलं अपराध राहप ना. असे महाराजांची मूड असा आपल्या गुरु महाराजांचे. तर हे जे आपण आज डिस्कस करताले की आपल्या भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी आणि आपल्या भक्तीमध्ये आपली भक्ती चालू दवरण्यासाठी आमका जर जाय की आपण शेवटपर्यंत रोज जपा करप आपण शेवटपर्यंत रोज मंदिरात दर्शन करून वचून जाय आपण शेवटपर्यंत रोज सेवा करपाची असा आणि श्रील प्रभुपादचे पुस्तकं वाचपाचे असा आणि म्हणजे स्पिरिच्युअल लाईफ म्हणजे आध्यात्मिक जीवन चालू राहून जाय तर आमका भक्तांच्या आशीर्वादाची आणि भक्तांच्या प्रार्थनेची खूप गरज असा. आणि ते आमका केन्ना मेळटले जेंदा आपण भक्तांच्या संघ मध्ये भांडतले ना. जेंदा आपण भक्तांच्या संघ मध्ये त्रिनादपी सुनी चैनच्या भाव मध्ये रावतले. जेंदा आपण भक्तांच्या संघ मध्ये सेवाच्या भाव मध्ये रावतले. जी आपली कॅपॅसिटी असा त्या कॅपॅसिटी प्रमाणे भक्तांची सेवा करतले आणि आपल्या काइंड वर्ड्सने आणि आपल्या शुद्ध चांगल्या बिहेवियरने भक्तांबरोबर चांगले आदान प्रदान करतले आणि भक्त आपल्या बरोबर खुश असतले. निदान खुश जरी नसले तरी आपल्यावर नाराज नसतले असे आपले बिहेवियर असून जाय. त्या बिहेवियरने आमका भक्तांचे आशीर्वाद आणि भक्तांच्या प्रार्थनेने एक दिस आमका पण भगवंतांची मर्सी मिळतली. एक दिस आमका पण भगवंतांचे असोसिएशन मिळतले. एक दिस आमका पण भगवंतांचे आशीर्वाद मिळतलो. त्याच्याने आमची पण भक्ती एकदम शुद्ध भक्ती जातली आणि साधना भक्तीपासून आम्ही प्रेम भक्तीकडे आमची प्रगती जातली आणि भगवंतांकडे आपली प्रेम भक्ती संपन्न जातली. असे आमची प्रार्थना असून जाय असे आमचे वागणे असून जाय भक्तांमध्ये. थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्णा.